नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती मनापासून स्वागत आहे। मित्रांनो, या व्हिडिओमध्ये सीपी मुंबईच्या ग्राउंड संदर्भात मी तुम्हाला अत्यंत महत्त्वाची अपडेट आणि माहिती देणार आहे। मित्रांनो बघा, भरपूर विद्यार्थ्यांचं त्या ठिकाणी ग्राउंड घेतलं जात आहे आणि अजून भरपूर विद्यार्थ्यांचं ग्राउंड त्या ठिकाणी बाकी मित्रांनो व्हायचं। अजून तर फक्त मित्रांनो काहीच विद्यार्थ्यांचे हॉल तिकीट आलेले आहे, अजून भरपूर विद्यार्थ्यांचे हॉल तिकीट यायचे बाकी आहे। मित्रांनो, एक नंबरचा थर्ड क्लास ग्राउंड आहे आणि विद्यार्थी याच्यामुळे पात्र होत आहे। जे विद्यार्थी 40 मार्क घेणार आहे ते मित्रांनो 25 आणि 30 वरती येऊन जात आहे। मित्रांनो 25, 30 आणि काही तर 20 वरती येऊन गेले, काही 23 वरती येऊन गेले। तर संपूर्ण माहिती काय आलेली आहे मित्रांनो, जे काही नियोजन आहे ते एक नंबर तर थर्ड क्लास करण्यात आलेलं आहे सीपी मुंबई ग्राउंडचं। बघा, तुमच्यासाठी महत्त्वाचा टॉपिक हा आहे की तुम्हाला तिथलं नियोजन कळायला पाहिजे मित्रांनो, की कशा पद्धतीचं तिथलं ग्राउंड आहे आणि तुम्हाला कशा पद्धतीने तिथं चांगल्या पद्धतीचे मार्क घ्यायचे मित्रांनो। त्यासाठी मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे। बघा, व्हिडिओ फार महत्त्वपूर्ण म्हणून शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करून घ्या, बेल आयकॉन पण प्रेस करा। पोलीस भरती संदर्भात नवीन माहिती व अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असते। तर मित्रांनो, व्हिडिओला आपण स्टार्ट करूया। मित्रांनो बघा, सीपी मुंबईला भरपूर विद्यार्थ्यांनी अर्ज केलेले आहेत आणि बघा, अर्जाची आणि विद्यार्थ्यांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे शासनाने विद्यार्थ्यांवर दुर्लक्ष केलेलं आहे आणि याच कारणामुळे भरपूर विद्यार्थी अपात्र होत आहे। मित्रांनो, जो विद्यार्थी 40 मार्क घेणार आहे तो विद्यार्थी 25 आणि 30 वरती येऊन जातोय मित्रांनो। तर हे कशामुळे होतंय? हे शासनाचं जे काही नियोजन आहे ते एक नंबर तर थर्ड क्लास आहे मित्रांनो। बघा, भरती प्रक्रियेमध्ये लागण्यासाठी बघा, पोलीस दलामध्ये जर नोकरी पाहिजे तर त्याच्यासाठी ग्राउंड आणि लेखी परीक्षा द्यायची असते मित्रांनो। आता बघा, हे संपूर्ण भानगड काय ते मी तुम्हाला सांगतो मित्रांनो। आपलं शासन इतकं लापरवाह आहे तर ते फक्त स्वतःचे खिशे भरण्यामागे मित्रांनो, आपल्यासारख्या लोकांच्या स्टुडंटच्या जीवावर शासन मित्रांनो राज करतंय, परंतु आपल्याला कुठल्याही प्रकारची सोय सुविधा उपलब्ध करून देत नाहीये भरती प्रक्रियेमध्ये। आता मी तुम्हाला सांगतो ही संपूर्ण भानगड काय मित्रांनो। तुमच्यासारखे जे भरती प्रक्रियेची तयारी करणारे विद्यार्थी आहेत त्यांचं ग्राउंड झालेलं आहे सीपी मुंबईला आणि त्यांनी स्वतः मला सांगितलेलं आहे की सर, ग्राउंडमध्ये जी काही चिप असते मित्रांनो टायमिंग मोजण्यासाठी ती सुद्धा खराब लावलेली होती आणि काही विद्यार्थ्यांनी असं सांगितलेलं आहे की सर, ग्राउंडची परिस्थिती खूप खराब आहे। बघा, ते मी तुम्हाला आता सांगतो कशी। तर समोर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, विद्यार्थ्यांनी काय कमेंट केलेलं आहे ज्यांचं ग्राउंड त्या ठिकाणी झालेलं आहे त्यांनी। बघा, खूप बेकार कंडिशन आहे भाऊ, काही कशाची सोय नाही, ग्राउंडवर खूप धूळ आहे। 1 तारखेला आमच्या बॅचमध्ये 36 मार्क घेणारे फक्त 3 मुलं होते, ग्राउंडवर खूप धूळ आहे, मुलं रनिंग करताना पळत आहे। बघा, यामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की आमच्या एका बॅचमधून 36 मार्क घेणारे फक्त 3च विद्यार्थी होते मित्रांनो। तर मित्रांनो, यामध्ये 40चा आणि 45चा विषय राहिलेला नाहीये, बाकी सगळे विद्यार्थी जेवढे पण होते तेवढे 36च्या खालीच मार्क घेणारे होते, कोणी 30, कोणी 25, कोणी 20। तर मित्रांनो, एवढंच नाही, याच्यापेक्षा पुढचं पहा की ग्राउंडवरती पाणी सुद्धा मारायला नव्हतं आणि त्यामुळे धूळ उडत होती आणि धूळ उडल्यामुळे भरपूर विद्यार्थी खाली पडत होते रनिंग करताना। तर या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे। अजून पुढे पहा मित्रांनो, खराब चिपचं काय यामध्ये सांगण्यात आलेलं आहे। तर बघा सर, मुंबईला स्पाइक शूज अलो होत नाहीये 100 मीटरला। बघा, 1 तारखेला माझं ग्राउंड झालं आणि त्यामध्ये टायमिंग वाढून दिलेला आहे चिपमध्ये, हे तुम्ही पाहू शकता, टाइम वाढून देत आहे। कलिना ग्राउंडला खूप धूळ आहे, मी 2 तास खोकलत बसलो मित्रांनो। बघा, विद्यार्थ्यांचं एवढ्या मोठ्या प्रमाणात मित्रांनो विरोध आहे ग्राउंडसाठीचं जे काही नियोजन करण्यात आलेलं आहे त्याला। तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहे मित्रांनो। बघा, तुमचं म्हणजे भरपूर विद्यार्थ्यांचं त्या ठिकाणी ग्राउंड बाकी आहे, या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून तुम्हाला ग्राउंडची तयारी करायची। तिथं धूळ असली तरी तुमची प्रॅक्टिस असली पाहिजे। त्याच्यानंतर खराब चिप बसवण्यात आलेली आहे की ती टायमिंग वाढून देते। तर एवढं थर्ड क्लास नियोजन मित्रांनो ग्राउंडचं करण्यात आलेलं आहे, या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवूनच तुम्हाला ग्राउंडची तयारी करायची। बघा, संपूर्ण माहिती आणि सांगण्याचं तात्पर्य तुमच्या लक्षात आलं असेल, काही नशीन समजलेलं कमेंट बॉक्समध्ये विचारा। व्हिडिओ पसंत आला असेल लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राइब करणं मात्र विसरू नका। तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये। जय हिंद, जय महाराष्ट्र।